अपंगांनी आपल्याकडे काही कमी आहे असं आपल्या मनाला समजून सांगितलं नाही तर आपले जीवन सुखर होईल असं सांगतानाच आपल्याला जे 6 सेन्स आहेत त्यातील एखादा सेन्स कमी असेल तर त्याऐवजी एखादं जास्त मिळालेलं असतं. त्याचा वापर करून आपलं जीवन सुखर करावं, शासन आपल्या सोबत आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं. ते जागतिक दिव्यांग दिनानिमित्त साई कृपा शक्ती बहुउद्देशीय संस्था कसाल आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. सांगायला मला थोडीशी गंत वाटते. एक झाड लावलेलं आहे, झाडावर पक्षी बसलेले आहेत आणि कोणीतरी टच केलं म्हणून पक्षी उडून गेले. उडून गेलं तरी परत परत पक्षी माझ्या या झाडावर येऊन बसतायत. हा मला आनंद आहे आणि ही माझी पावती आहे. आता पक्षी म्हणजे कोण हे तुम्ही ठरवायचं आहे, कारण तुम्ही आज तुमच्या जीवनाचा शिल्पकार तुझा आहे, तुझ्यापाशी परी तू जागा चुकलास. साई कृपा संस्था काय करते आणि काय केलं हे तुम्हाला अहवाल वाचनामध्ये कळेल. ते मी सांगत नाही, मला काम करायला आवडतं, बोलायला आवडत नाही. आज जागतिक अपंग दिन हेलेन केलर यांच्या स्मृतिवित्यात आपण हा साजरा करतो. मी वारंवार असं ज्या ठिकाणी जातो असं सांगत असतो की अपंगांनी आपल्याला काही कमी आहे किंवा आपल्याकडे काही त्रुटी आहे असं स्वतःला जर समजून सांगितलं नाही तर मला वाटतं त्यांचं जगणं जरा सुकर होईल. ज्यांना काही कमी दिलेलं आहे त्यांना काही जास्ती पण दिलेलं आहे काहीतरी. आपल्याकडे 6 इंद्रिय जे आपली म्हणतो, एक 6 सेन्स म्हणतो ना, त्यातलं एक समजा तुम्हाला काही कमी झालं त्यातलं मला काहीतरी अजून ॲडिशन तुम्हाला मिळालेलं आहे. त्याचा जर तुम्ही जर चांगला पद्धतीने उपयोग करून घेतला की आपल्याकडे जास्ती काय आहे किंवा आपल्याला काय वेगळं दिले देवाने, याचं जर तुम्ही जरा थोडंसं जर मनन केलं, चिंतन केलं तर आपल्याला की आपल्याला काहीतरी वेगळं दिलं आहे. कोणाला कलेचा काही गुण दिलेला असतो, संगीताचा काही गुण दिलेला असतो, कोणाला तरी चांगलं चित्रकला दिलेली असते काहीतरी, किंवा वेगळं काहीतरी करायचं त्यांना एक हे दिलेलं असतं, ज्ञान दिलेलं असतं आणि ते शोधलं पाहिजे आपण. आता ते शोधलं तर तुम्हाला वाटतं की आपलं जगणं फार सुखर होऊन जाईल. तसा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे की मला काही कमी आहे म्हणून मग मला लोकांनी मला सहानुभूती दाखवावी असं न करता माझ्यामध्ये काही वेगळं काय आहे तर ते शोधलं आणि त्याचा विकास जर केला तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपण पुन्हा अवलंबून राहणार नाहीये. शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत पण सगळ्यापर्यंत करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येकाची गरज वेगळी आहे. म्हणजे एखाद्याला वाटलं की आम्हाला वाटतं की तुम्हाला अंधाला हे द्यावं तर अंधाला दिल्यानंतर बाकीच्या अपंगाला जो काही द्यावं हा प्रश्न पडतो, आम्हाला पडतो. त्यामुळे प्रत्येकाची गरज वेगळी असल्यामुळे शासनाकडून काही लिमिटेशन्स आम्हाला आहेत, परंतु तरीही आम्ही काम करतो आहोत. आपल्याकडे यंत्रणा आहे, योजना काम करतात आपल्या आहेत वेगवेगळ्या, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. परंतु मग असं म्हटल्याप्रमाणे की आपल्याकडे वेगळं काय आहे जर शोधलं आपण तर मला वाटतं आपलं जीवन खरंच सुकर होऊन जाईल. मी माझ्याकडे सर आले परवा, मला असंच आपल्याला कार्यक्रम यायचा आहे म्हटलं मी नक्की येतो कारण मला तुमच्या सगळ्यांशी बोलायचं होतं म्हणून. पण मला अजून एक कार्यक्रम वाटला, मला थोडीशी मला घाई आहे. पण मला तुम्हाला आश्वस्त करायचं आहे की आमच्या जेवढ्या शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या माझ्याकडे तुम्ही या, आपण तुमच्या न्याय तुम्हाला नक्की द्यायला प्रयत्न करू. आणि जसं म्हटलं मला की तुमच्याकडे जे काय आहे तुम्ही शोधलं ना तर त्यातलं ते तुम्हाला जास्ती आनंद जास्ती मिळेल असं मला असं नेहमी वाटतं आहे की तुम्ही तू शोधावा सगळ्यांनी. आणि पालकांनी पण ते आपल्या मुलांना आपल्याला काहीतरी त्याच्यात कमी आहे असं नसतं, त्यात काय वेगळं आहे जर शोधत राहिलं असतं पालकांनी सुद्धा तो प्रयत्न केला पाहिजे की आपल्या मुलांना आपण वेगळं काय देऊ शकतो का, काही ते दिलं तर मग समाजापुढे आपण जाताना वेगळ्या एक उत्साहाने जाऊ किंवा वेगळ्या आनंदाने तुम्हाला पुढे जाता येईल आणि आपल्याला चांगलं काम करता येईल. मला वाटतं मला इथं बोलवलं आणि मला संधी दिली तुमच्या बरोबर शेअर करण्याची, त्याबद्दल सरांचा धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.